बच्चू कडूंच्या संघर्ष यात्रेचा सरकारनं धसका घेतलेला आहे। सरकारचे 2 मंत्री अधिवेशन सोडून मेळघाटच्या दौऱ्यावर गेलेत। उदय सामंत आणि आंबेडकर बच्चू कडूंच्या भेटीला गेलेत। आताची महत्त्वाची बातमी, बच्चू कडू यांनी दुपारी 4 वाजेपर्यंत सरकारला अल्टिमेटम दिला होता आणि आता या अल्टिमेटम नंतर सरकारमधले 2 मंत्री अधिवेशन सोडून मेळघाटच्या दिशेने रवाना झालेले आहेत। थोड्याच वेळात बच्चू कडूंसोबत त्यांची बैठक होणार आहे। बच्चू कडू यांच्या मागण्यांवर तोडगा काढला जाणार आहे। आताची महत्त्वाची बातमी, आज चिखलदऱ्यामध्ये या यात्रेचा समारोप केला जाणार आहे। आदिवासींच्या प्रश्नांसाठी बच्चू कडू यांनी आक्रमक होत या पदयात्रेला सुरुवात केलेली होती आणि आज दुपारी 4 वाजेपर्यंत त्यांनी मुदत दिलेली होती, इशारा दिला होता आणि आता सरकारनं याची दखल घेतलेली आहे। सरकारमधले 2 मंत्री अधिवेशन सोडून मेळघाटच्या दौऱ्यावर गेले। खिलाफ आवाज कल टीम माननीय बच्चू कडू जी का नेतृत्व मेलघाट